Good morning, students. Now we are going to see the brainstorming of the poem Inchcape Rock. You got the video lecture of this poem, and I think you watched the video and also have gone through the poem. So we are going to see the question answers now, and we are going to start this question answers from the icebreakers. So the first question is, prepare a word register related to marine life sailors. आता वर्ड रजिस्टर तयार करणे म्हणजे काय, तर दिलेला जो शब्द आहे या शब्दाशी संबंधित जे काही शब्द आहेत हे सर्व तुम्हाला लिहायचे असतात. हिअर आर सम ऑफ द वर्ड्स रिलेटेड टू सेलर्स. सी, बोट, शिप, वॉयज. वॉयज मीन्स लॉंग डिस्टन्स जर्नी स्पेशली टू सी रूट. आयलँड्स, पायरट्स, तुम्ही हा शब्द बघितला म्हणजे समुद्री डाकू, ज्याला आपण चाचे सुद्धा म्हणतो. अँकर म्हणजे नांगर, बायनॅक्युलर म्हणजे दुर्बीण, कंपास म्हणजे दिशादर्शक, फिशिंग नेट, लाईट हाऊस ज्याला आपण दीपस्तंभ म्हणतो, बीचेस, वेव्ह, स्टॉर्म, एअरस्ट्रीम. एअरस्ट्रीम म्हणजे करंट ऑफ एअर, वाऱ्याचा प्रवाह, वेदर, गन, स्वाट, कॅनन, क्लिप, टाईड. असे काही शब्द आहेत सेलर्सशी रिलेटेड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, द फंक्शन ऑफ द लाईट हाऊस आर, म्हणजे जो दीपस्तंभ असतो त्याचं काय काम आहे. टू शो द डायरेक्शन ऑफ कोस्ट, टू प्रिव्हेंट कोस्टल ॲक्सिडेंट, टू हेल्प इन नेव्हिगेशन, म्हणजे रात्रीच्या अंधारामध्ये किनारा कुठे आहे, समुद्र कुठे आहे हे लक्षात येत नाही, परंतु दीपस्तंभावरून नेव्हिगेट करता येतं. टू warn ships of dangerous area. These are the various other works of lighthouse. Now we will see the next question. Discuss in pairs the various famous rocks in the world and mention the places where they are. आता इथे काही फेमस रॉक्स दिलेले आहेत आणि ते रॉक्स कुठे आहेत हे दिलेलं आहे. पहिला बघा, बॅलन्सिंग रॉक, जो महाबलीपुरम आपल्या भारतामध्ये आहे, महाबलीपुरम येथे. तर याला कृष्णास बटरबॉल असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा जो काही रॉक आहे हा एका रॉकवरती खूप मोठा रॉक असा लोण्याचा गोळा ठेवल्याप्रमाणे दिसतो आणि अर्धांतरी आहे तो, परंतु तो वर्षानुवर्ष बॅलन्स करून आहे, म्हणून त्याचं बॅलन्सिंग रॉक असं नाव आहे. नेक्स्ट आहे बघा, हॉर्सशू बेंड, अरिझोना USA मध्ये आहे. तर हा हॉर्सशू कशा पद्धतीने तयार झालेला आहे, तर एक नदी आहे, त्या नदीचं जे विविध कार्य असतात, उत्खनन जे कार्य आहे त्याच्यातून एक घळई तयार झालेली आहे आणि मध्यभागी जो रॉक आहे हा उत्खननातून तयार झालेला आहे. हॉर्सशू सारखा तो आकार दिसतो आणि म्हणून त्याला हॉर्सशू बेंड असं म्हटलेलं आहे. स्प्लिट ॲपल रॉक आणि मोयरकी बोल्डर असे दोन प्रकारचे हे विविध रॉक आहेत न्यूझीलंडमध्ये. आता स्प्लिट ॲपल काय आहे, तर ॲपल मध्यभागी कट करून जर का आपण एका सरफेसवरती ठेवलं तर ते कसं दिसेल अशा पद्धतीनं हा रॉक दिसतो आणि पर्यटक तो पाहण्यासाठी म्हणून जातात. खूप मोठा रॉक आहे ऑफकोर्स. मोयरकी बोल्डर, बोल्डरचा तर काय होतो, गोलाकाराचा खूप मोठा दगड, त्याला बोल्डर असं म्हणतात इंग्लिशमध्ये. तर हा मोयरकी बोल्डर काय आहे, तर एक गोलची खुर्ची आहे, आधुनिक तुम्ही बघितली असेल त्या पद्धतीने असे बरेच रॉक न्यूझीलंडमध्ये समुद्र किनाऱ्यावरती आहेत आणि त्या ठिकाणी लोक पर्यटनासाठी जातात. ॲर्स रॉक ऑस्ट्रेलियामध्ये आहे. आता हा रॉक काय प्रकार आहे, तर हा रॉक असा पसरट असा रॉक आहे आणि जो सूर्योदयाच्या वेळेला, सूर्यास्ताच्या वेळेला त्याच्यावरती सूर्यकिरण पडून तो अगदी तांबड्या ज्वालाप्रमाणे दिसतो. त्यानंतर आहे बघा गोल्डन रॉक, म्यानमार ह्या ठिकाणी आहे. तर सोन्याचा दगड असल्याप्रमाणे तो दिसतो आणि तो पाहण्यासाठी लोक जातात. टर्टल रॉक मंगोलियामध्ये आहे. एखादं मोठं कासव बसलं आहे जणू काही अशा प्रकारे हा रॉक दिसतो, म्हणून त्याचं टर्टल रॉक असं नाव आहे. आणि लॉयन्स रॉक श्रीलंका इथे आहे, म्हणजे एखादा लॉयन बसलाय अशा पद्धतीने दिसत नसून खूप मोठा रॉक आहे की ज्याच्या पायथ्याशी जणू काही लॉयनचे पॉज, पंजे जे आहेत हे दोन पंजे त्या ठिकाणी स्पष्ट कोरल्यासारखे किंवा पंजे ठेवल्यासारखे असे दिसतात आणि त्यामुळे त्याला लॉयन्स रॉक असं नाव आहे. नाव द नेक्स्ट क्वेश्चन, डिस्कस इन पेअर्स अँड ग्रुप्स द फॉलोइंग एक्सप्रेशन्स, टेक द हेल्प ऑफ युअर टीचर. आता इथे काही इडियम्स दिलेले आहेत बघा. ॲज यू सो शॅल यू रीप, म्हणजे जे तुम्ही पेराल तसेच उगवेल, पेराल तसे उगवेल. क्राईम गेट्स इट्स ओन पनिशमेंट, म्हणजे जो गुन्हा तुम्ही करता किंवा जो गुन्हेगार आहे त्याला स्वतःलाच पनिशमेंट मिळत असते. व्हॉट गोज अराउंड कम्स अराउंड, म्हणजे तुम्ही जे दुसऱ्यांना द्याल तेच तुमच्याकडे परत येते. दुःख दिलं दुःख येणार, आनंद दिलात आनंद येणार. टिट फॉर टॅट, जशास तसे. इव्हिल डिग्स अप
pit for others but falls into the same. म्हणजे दुष्ट व्यक्ती दुसऱ्यासाठी खड्डा खणते परंतु ती स्वतःच अंतिमता त्यामध्ये पडते. तिथं काय लिहिलंय पुढे, कर्म. म्हणजे या सर्व ज्या काही इडियम्स आहेत ह्या कर्माशी संबंधित आहेत. म्हणजे तुमचं जसं कर्म आहे तर त्याचप्रमाणे तुम्हाला रिटर्न मिळणार आहेत. नाउ द नेक्स्ट स्लाइड वी आर गोइंग टू सी द नेक्स्ट क्वेश्चन. बघा आता हे जे क्वेश्चन्स आहेत हे पोएमच्या खाली दिलेले क्वेश्चन्स आहेत. अँड द फर्स्ट क्वेश्चन इज नरेट इन ग्रुप्स द सीन डिस्क्राइब्ड इन द बिगिनिंग ऑफ द पोएम. आता आपण पोएम शिकत असताना हा सीन पाहिला होता परंतु याचं उत्तर इथं दिलेलं आहे. अतिशय सोपं आहे आणि तुम्ही सहजपणे लिहू शकता. तरीही उत्तरं तुम्हाला दिलेली आहेत आणि एक्सप्लेन पण करत आहे. ॲट द बिगिनिंग ऑफ द पोएम द पोएट डिस्क्राइब्स दॅट द ओशन वॉज काम अँड स्टेडी. जो काही समुद्र आहे हा अतिशय शांत होता. द वेव्स वेर स्मॉल अँड देर वॉज नो स्टीर इन द एअर और सी देअरफॉर दे डिड नॉट मूव द इचकेप बेल. आणि समुद्रामध्ये कोणतीही हालचाल नव्हती कारण वाऱ्यामध्ये हालचाल नव्हती आणि शिप सुद्धा स्थिर होतं आणि तो जो काही बॉईवरती बसवलेली बेल होती ही सुद्धा त्या ठिकाणी वाजत नव्हती, ती सुद्धा स्थिर होती कारण समुद्र शांत होता. द शिप स्टूड स्टिल ॲज द विंड ब्ल्यू टू स्लोली. आणि समुद्रात जे काही जहाज आहे हे जहाज अतिशय स्थिर उभं होतं. द वेव्स डिडंट गिव्ह एनी पुश टू इट्स सेल्स. आणि वाऱ्यामुळे सेल्सना कोणतीही गती मिळत नव्हती, शिडांना कोणतीही गती मिळत नव्हती, वारा वाहत नव्हता त्यामुळे. द शिप्स कील वॉज अपराईट अँड स्टील. आणि जो काही कील आहे बॅलन्सिंग जे आहे शिपसाठीचं ते सुद्धा स्थिर होतं. Complete the following statements. The abbot of Aberbrothock placed a bell on the Inchcape Rock because. आता हे तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. तुम्ही शिकलेला आहे पोएम आणि परीक्षेमध्ये तुमच्या समोर तो पोएमचा भाग दिलेलाच असतो. तो पाहून समजून तुम्ही उत्तर लिहू शकता. तरीही तुमच्यासाठी दिलं इथे. द सेलर्स कुड नो दॅट दे आर क्लोज टू द Inchcape Rock hidden under the waves and prevent crashing into it. तर हा जो काही इंचकेप रॉक आहे हा याचा बराचसा भाग हा समुद्रामध्ये आहे, त्याचा काहीच भाग हा पाण्याच्या वरती दिसतो आहे. तर अशा ह्या भागाला जहाज कुठलाही थडकू नये, कुठलाही ॲक्सिडेंट होऊ नये आणि म्हणून हे जे काही ॲबट जे होते, मठाधिपती होते ॲबरब्रोथॉक या चर्चचे, त्यांनी तो इंचकेप रॉकवरती ती बेल इन्स्टॉल केलेली होती. द मरीनर्स वर ग्रेटफुल टू द ॲबट ऑफ ॲबरब्रोथॉक बिकॉज. ग्रेटफुल, thankful. He tied the boy well to the Inchcape Rock, and this act of kindness saved many sailors, sailing mishaps and lives of sailors. अनेक सेलर्स खलाशांचा जीव वाचलेला होता, अनेक मिसहॅप होण्या वाचून थांबलेले होते आणि म्हणून लोक त्यांच्याशी थँकफुल होते. द रिझल्ट ऑफ द थिक हेज दॅट कवर्ड द स्काय वॉज दॅट द शिप crashes against the Inchcape Rock and the rover and his crew sailors meet to the death. आता हा जो काही हेज म्हणजे काय, दाट धुके, मिस्ट जे काही पसरलेलं होतं अतिशय दाट असं धुकं आकाशामध्ये, त्याच्यामुळे काय झालं की जी काही रोवर यांची बोट होती की ज्याच्यामध्ये तो रोवर दुष्ट मनुष्य आणि त्याचे जे काही क्रू मेंबर्स आहेत यांचं जे जहाज आहे ते त्या इंचकॅप रॉकला क्रॅश झालं आणि ते फुटलं आणि ते सर्व मृत्युमुखी पावले. द रोव्हर इन द फ्रस्ट्रेशन पुल्ड हिज हेअर अँड कर्स्ड हिमसेल्फ बिकॉज. आता हा जो रोव्हर आहे हा फ्रस्ट्रेटेड का झाला आणि फ्रस्ट्रेशनमध्ये आपले केस सोडू लागला, स्वतःला शिवायशाप देऊ लागला का. ऑफ हिज विकेडनेस ॲक्ट कटिंग द बेल. द मिसिंग बेल हॅड बीन द कॉज ऑफ हिज ट्रॅजेडी अलॉंग विथ हिज शिप अँड क्रू. आता ही जी काय बेल त्यानं कट करून टाकलेली होती आणि बेल नसल्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट झालेला होता. इट हॅड फॉलन इन टू द डिच ही हॅड डग फॉर अदर्स. आणि त्यानं दुसऱ्यासाठी जो खड्डा खणलेला होता त्यामध्ये तो स्वतःच पडलेला होता. Now the next question. Given below are the events that give the theme of the poem in a jumbled form. Arrange it in a proper sequence as per their occurrence. सोपा क्वेश्चन आहे, आन्सर तुम्ही लिहू शकता, तरीही तुमच्यासाठी करून दिलेला आहे. The abbot of Aberbrothock had placed the bell on the boy on the rock. Next event, the waves were so small that they did not do enough to ring the bell at the Inchcape Rock. Next is Ralph bent over from the boat. Next event is there was a thick haze spread over the atmosphere. And last one is Sir Ralph cursed himself in despair and in his frustration tore his hair. Next,
Question is describe the qualities of Abbot of Aberbrothock in your own words. आता तुम्हाला इथे तुमच्या शब्दामध्ये त्यांच्या क्वालिटीज लिहायच्या आहेत, नुसते केवळ त्या ठिकाणी पॉईंट्स लिहायचे नाही आहेत, तर तुमच्या शब्दात तुम्हाला मांडायचं आहे. 2 क्वालिटीज त्यांनी सांगितलेल्या आहेत. पहिली आहे बेनेवलंट मीन्स काइंड पर्सन, बिग हार्टेड ज्याचं हृदय मोठं आहे किंवा मन विशाल आहे असं म्हणू. द ॲबट ऑफ ॲबरब्रोथॉक वॉज अ स्पिरिच्युअल, काइंड, compassionate and well-being of others, means the person who was thinking about the well-being of others. He was distressed to see ships meeting with end due to the hidden rock in the sea. Installing the bell was a clever way to warn the sailors to steer clear of the danger. म्हणजे जो धोका आहे तो इतरांना कळावा म्हणून त्यांनी ती बेल इन्स्टॉल केलेली होती. Jealousy is the most incurable defect justified. आता याची थीम आहे जेलसी, की जो काही राल्फ आहे याला जेलसी वाटली ॲबट ऑफ ॲबरब्रोथॉक यांच्याबद्दल आणि म्हणून त्याने ती बेल कट केलेली होती. तर याबद्दल आपल्याला लिहायचं आहे की मोस्ट इनक्युरेबल डिफेक्ट आहे हा. जेलसी युजली रेफर्स टू द thoughts or feelings of insecurity and concern about the other's fame or dignity. म्हणजे दुसऱ्यांना जी काही फेम मिळणार आहे, डिग्निटी मिळणार आहे, याच्याबद्दल इतर व्यक्तींना थोडंसं रेस्टलेस फील होत असतं, याला जेलसी म्हटलं जातं. वी फील जेलस अबाउट ए पर्सन हू हॅव लक्झरी, पॉश कार अँड बिलॉंगिंग्स. म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे खूप जास्त संपत्ती असेल, सर्व काही वस्तू असतील, बिलॉंगिंग्स मीन्स पॉश कार म्हणजे लक्झरीज थिंग्स असतील, तर इतर व्यक्तींना त्याबद्दल थोडीशी जेलसी वाटायला लागते. इन द पोएम इंचकेप रॉक, सर राल्फ द रोव्हर had a jealousy about the Abbot of Aberbrothock's fame and his kindness of putting a warning bell on the perilous Inchcape Rock. त्या डेंजरस रॉकवरती त्यांनी जी काही बेल बसवलेली होती याच्याबद्दल त्यांच्या मनात जो काही काइंडनेस होता याबद्दल त्याला जेलसी वाटू लागली आणि त्यामुळे ॲबट ऑफ ॲबरब्रोथॉक हे फेमस झालेले होते. कारण का येणारे जाणारे लोक त्यांना ब्लेसिंग करत असत, आशीर्वाद देत असत, थँकफुल असत. This floating bell saved several lives, but in the fit of the jealousy, he cut off the bell and tried to end the Abbott's fame. आणि ती बेल कट करून ॲबट यांची जी फेम आहे ही त्यांना एंड करायची होती रॉव्हरला. He did his wicked act out of jealousy, as he could not accept the popularity of the good abbot and wanted to defame him. The act of cutting bell had been the cause of his tragedy, along with the ship and the crew. Thus, the rover's jealousy about the abbot never cures unto the last, and it is his defeated emotions leads to the death. Now, the next question: give reasons for the sailor's appreciation of the abbot. The abbot, who was head of the monk, placed a bell on the Inchcape Rock to give warning to sailors about the impending coming danger. During rough seas, the sailors could not see the rock clearly and ships faced accident there. But now, because of the boy bell, whenever the bell rang, the sailors used to thank the abbot for saving their lives. Thus, Abbott's idea of installing bell on the Inchcape Rock appreciated by all the sailors. तुम्ही लिहू शकता याचा आन्सर. गेस द मिनिंग ऑफ द विल्ड अराउंड. आता हा पोएम शिकत असतानाचा मध्येच मी विचारलेला क्वेश्चन आहे, त्याचे आन्सर तुम्हाला इथे आहे. टू मेक सर्कल्स इन द स्काय while flying, especially by birds, swirl around by making circle in the sky. That is called as the wind around. Describe the state of mind of Sir Ralph. राल्फ यांची मानसिक स्थिती इथे लिहायची आहे. At last, Sir Ralph is full of sorrow and regret on his act of cutting the Inchcape bell. आता जेव्हा त्यांचा ऍक्सिडेंट होतो त्यावेळेस त्यांना दुःख होतो, पश्चाताप होतो. He is cursing himself in despair and tearing up his hair in frustration, but there is nothing that can be done. काहीच करू शकत नव्हते. ते फ्रस्ट्रेटेड झालेले, आपलेच केस उपटू लागले. The waves rushed into the ship from all sides to take it down the sea water. आणि सर्व बाजूनी त्या जहाजामध्ये पाणी शिरू लागलं. Last two lines describes the haunted mind of the Ralph. Even if the bell is not there, but he can hear the sound of the bell in his head, hammering endlessly, telling him that wrong deeds or crime gets its own punishment. Ralph was punished for his deeds.
शेवटी त्यांच्या मनामध्ये आपोआपच ह्या विचारांमुळे सर्व की आपण केलेली कृती ही वाईट आहे ह्याची जाणीव झाल्यामुळे त्यांना स्वतःला आपोआपच बेल ऐकू यायला लागली. When the rover spotted the bell, he cut the bell from the boy. This was an act of course, jealousy. Gurgling sound, find the figure of speech, onomatopoeia. जेव्हा कधी साऊंड वर्ड असतो, द साऊंड इज एक्सप्रेस्ड इन द वर्ड. जो आवाज आहे हा वर्ड मधून एक्सप्रेस केला जातो, त्यावेळेला जी पोएटिक डिव्हाइस आहे तिला काय म्हटलं जातं, तर ऑनोमॅटोपिया. नेक्स्ट क्वेश्चन. ओ क्रिस, इट इज अ इंचकेप ब्लॉग. व्हॉट मेड राल्फ रोवर टू एक्सक्लेम दिस लाईन. तर त्यांनी ही लाईन का एक्सक्लेम केली, उच्चारलेली आहे, उद्गारलेली आहे असे तुम्हाला विचारलं आहे क्वेश्चन. ऑन द रिटर्न जर्नी फ्रॉम स्कॉटलँड दे could not know the right location, time. There was a lot of haze and darkness. खूप धुके होते, खूप अंधार होता surrounding the ocean, due to which the sailors couldn't see where they are. Sailors कळत नव्हतं आपण कुठे आहोत. In the absence of the bell, they moved clueless in the sea. They could not know about shore or the Inchcape rock. Bad weather and the absence of the Inchcape bell caused the ship to crush against the rock. That hidden crush made Ralph to explain that line. Compose 4 to 6 line on C. म्हणजे सी या विषयावरती तुम्हाला 4-6 लाईन लिहायच्या आहेत. एक तुमच्यासाठी दिले, तुम्ही स्वतःही कंपोज करू शकता. OWC. Walking on a soft sand, taking with a whisper waves. Talking with a whisper waves. I share a lot gloom and glee. How patiently you listen to me. I am fond of you. OWC. तुम्ही आणखी मनाने तुमच्या काही पोएम तयार करू शकता. परंतु ही पोएटिक क्रिएटिव्हिटी हा 2 मार्कांचा क्वेश्चन प्रत्येक पोएम मध्ये येणार आहे, तर तुम्ही ते त्या थीमवर आधारित एक 4-5 लाईनचा क्वेश्चन किंवा 4-5 लाईन कंपोज करून त्या लाईन बाहेर करून ठेवल्या तरी सुद्धा चालतील, कारण हा क्वेश्चन कंपल्सरी आणि येणारच आहे परीक्षेमध्ये. Next, we are now going to write down the figure of speech. They are given over there in the box and you have to find out the lines. The first one is alliteration. Sir Ralph the Rover tore his hair. रेड कलर मध्ये ते वर्ड्स दिलेले आहेत, कॉन्सोनंट साउंड्स which are repeated. No stir in the air, no stir in the sea. Of course, the poetic device is repetition. The words side by side are repeated here. On a boy in the storm, it floated and swung. Personification. The lifeless thing is treated here as a human being. Onomatopoeia. मगाशीच आपण बघितलं. Down sank the bell with a gurgling sound. The sound is expressed in the words. Next, metaphor. The devil below was ringing his knell. मृत्यूची घंटा वाजवत होता डेव्हिल असं डायरेक्ट लिहिलंय. डायरेक्ट कंपॅरिझन इज मेड इन बिटवीन. नेक्स्ट इज सिमिली. द कंपॅरिझन इज डन बाय यूजिंग वर्ड्स लाईक as. The ship was as still as she could be. The indirect comparison is made here. Then inversion. On the deck, the rover takes his stool. The words are not coming in a proper order. The order must be rover takes his stand on the deck. अशी रचना असायला पाहिजे होती, परंतु उलट रचना केलेली आहे. याला इन्व्हर्शन ही पोएटिक डिव्हाइस म्हणतात. Then apostrophe. O Chris. The feelings expressed by the exclamation. Next. Expand the ideas on your own on the following topics. And 4 ideas are given over there, and I have solved this question for you. You will write down the answers of this question in your notebook. The first one is pride goes before a fall. You have to write down the meaning, then explanation, then story and example you are supposed to give, and conclusion or the moral you have to give. In this manner you have to do the expansion of idea. Next one is time and tide waits for none. I will not read it for you. You will read it and write down in your notebook. Man proposes, God disposes, and the last one is look before you leap. The poem begins with without either sign or sound of their shock. The waves flowed over the Inchcape rock. It ends with till the vessel strikes with shivering shock. On the basis of these lines, explain the changes in the mood of the
The poem begins with the description of the calm state of the sea, where is no movement in the air and the sea. The ship was also motionless. The waves flowed over the Inchcape rock was smoothly. The movement of the waves was so slow. This opening of the poem suggested that there were no impending risks to anyone voyaging into the sea. कोणासाठीही प्रवास करण्यासाठी समुद्रामध्ये लॉंग जर्नीला जाण्यासाठी कोणताही धोका नव्हता. Everyone was happy and everything was going well and smoothly like waves. The poet describes the waves were not rising up high. It was so quiet as it created fine backdrop for the Aberbrothock's act of kindness. He had placed the bell on the boy on the rock, so Sir Ralph the Rover had a jealousy about the abbot of Aberbrothock's fame and his kindness of putting a warning bell. In the last stanza, the mood changes to anxiety and worry when the ship suddenly struck against the Inchcape rock and the ship had crashed. While reading the last stanza and the description scenes of the doom as the roughness of the sea was depicted in the last lines, the calm atmosphere turned into gale. Gale म्हणजे काय? मोठं वादळ. This mood changing line illustrates the doomsday for the man Sir Ralph who has evil intention. doomsdayचा अर्थ काय होतो? की जगाचा शेवटचा दिवस. खरं तर त्याचा असा अर्थ होतो की जगाच्या अंताचा दिवस किंवा जगाच्या पृथ्वीचा नष्ट होण्याचा शेवटचा दिवस. परंतु ह्या ठिकाणी हा डोम्सडे कुणाचा आहे? ऑफ सर राल्फ. You will write down the answer of this question in this manner. And the last question is appreciation of the poem. Appreciation of the poem हा क्वेश्चन येण्याची शक्यता आहे आणि म्हणून प्रत्येक पोएमचं appreciation सुद्धा तुम्हाला देत आहे. I will read it for you and you will write down this in your notebook. The title of the poem is Inchcape Rock. It represents virtue and act of goodness. It is a symbol of goodness. The poem inspires us. About the poem Inchcape Rock is written in the form of ballad. It is a long narrative poem. It creates vivid picture in the mind of the readers and the poem is very effective. Narrative manner म्हणजे काय? जसं काही कथन एखादं केलं जाते ह्या पद्धतीने ही पोएम लिहिली गेलेली आहे आणि हे बॅलड आहे. About the poem is written by Robert Southey. He is a British poet contemporary of William Wordsworth. Contemporary म्हणजे काय? समकालीन. He is famous for writing narrative poems. There is a good message in this poem. We can observe two major things in this poetry, that is poetic justice and use of supernatural elements. Poetry शिकवताना हे सांगितलेलं होतं. Themes of the poem. This is a didactic poem. Didacticचा अर्थ काय होतो? काय एखादी उपदेशपर म्हणजे आपल्याला काहीतरी शिकवणारी कविता. Where the poet wants to teach something to us. The poem depicts poetic justice and that crimes gets its own punishment. The rover cuts the bell to annoy the good person Abbott and to create problem to other sailors. Actually, he was jealous for Abbott as everyone was praising to Abbott for his good work of installing bell and providing warning to other sailors, and Rover was not bearing the blessing of Abbott. Blessings that Abbott is getting, like that you will write down. Then the special features. The poem has used descriptive and narrative technique to enhance the effect of the poem. It is a very effective poem and the language is very simple. It also provides supernatural elements of darkness, drifting of the ship. The poem represents verbal image of the calm atmosphere and the Inchcape rock as a symbol of goodness. And the last one, the moral or the message of the poem: as you sow, so shall you reap. This is the moral. The poem gives us clear message that those who do wrong things will meet with due punishment. So I hope you will understand all the question answers and you will write it down in your notebook. The poem is very simple and you will write down all the question answers from time to time. Thank you very much.